हॅलो, वेलकम टू राशीज किचन। आजची रेसिपी आहे मालवणी पद्धतीने चिकनचा रस्सा। हा रस्सा बनवण्यासाठी सुरुवातीला चिकन मॅरिनेट करण्यासाठी आपण ग्रीन पेस्ट बनवून घेणार आहोत। त्यासाठी एक मोठी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे, 2 हिरव्या मिरच्या, लसणीचा एक मोठा कांदा आणि आल्याचे 3 ते 4 काप। हे सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात घालून पाणी घालून बारीक पेस्ट वाटून घेणार आहोत। ग्रीन पेस्ट वाटून तयार आहे। आता चिकन मॅरिनेट करूया। रस्सा बनवण्यासाठी मी पाव किलो चिकन इथे घेतलेलं आहे। चिकन मॅरिनेट करण्यासाठी अर्धा चमचा हळद, 2 चमचे लाल मिरची पावडर, 2 चमचे गरम मसाला पावडर, अर्धा चमचा मीठ, तसेच इथे आपण 1 चमचा लिंबाचा रस घालणार आहोत आणि वाटून घेतलेली ग्रीन पेस्ट। आता हे सर्व हाताने व्यवस्थित मॅरिनेट करून घ्या। 1 ते 2 तास मॅरिनेशनसाठी चिकन झाकून ठेवून द्यायचे आहे। हा रस्सा बनवण्यासाठी मी भाजकं वाटप घालणार आहे। त्यासाठी एक छोटी वाटी ओल्या नारळाचं किसलेलं खोबरं घेतलं आहे, थोडंसं दालचिनी, 5 लवंग आणि 12 ते 15 काळी मिरी, 1 चमचा धणे, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि एक छोटा कांदा उभा चिरून घ्यायचा आहे। एक कढई हाय फ्लेमवर गरम करून 2 चमचे तेल घाला। तेल गरम झालं की त्यामध्ये गरम मसाल्याचे पदार्थ म्हणजेच मिरी, लवंग, दालचिनी तसेच धणे घालून एकदा परतून घ्या आणि यामध्ये लसूण पाकळ्या घाला। इथे उभा चिरलेला कांदा घालायचा आहे व गोल्डन ब्राउन कलर येईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। यामध्ये अर्धी वाटी कोथिंबीर घालायची आहे। खोबरं भाजताना कोथिंबीर घातल्यामुळे छान स्वाद येतो। आता एकदा व्यवस्थित परतून घ्या। आता यामध्ये खोबरं घालायचं आहे। मी इथे थोडंसंच खोबरं घेतलेलं आहे, कारण मी हा रस्सा पातळ बनवणार आहे। तुम्हाला जर रस्सा जाड हवा असेल तर एक मोठी वाटी खोबरं घाला। खोबरं मी जास्त भाजून घेणार नाही, त्यामुळे हलकासा ब्राऊन कलर आल्यावर गॅसचा फ्लेम ऑफ करा। कुकर हाय फ्लेमवर गरम करून त्यामध्ये पाव वाटी तेल घालायचं आहे व तेल गरम झालं की 2 ते 3 तमालपत्र घालून परतून घ्यायचे आहेत। आता यामध्ये 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घालायचे आहेत व ते देखील व्यवस्थित शिजेपर्यंत परतून घ्यायचे आहेत। गॅसचा फ्लेम मीडियम करून कांदा व्यवस्थित शिजवून घ्या। अधूनमधून परतत राहा। भाजलेलं खोबरं थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घेऊन त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचं आहे। एक लहान आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे व कांदा मऊ झाल्यावर तो यामध्ये घालायचा आहे। टोमॅटो 2 ते 3 मिनिटं परतून व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे। भाजलेल्या खोबऱ्याचे वाटप तयार आहे। कांदा व टोमॅटो देखील शिजलेला आहे। आता यामध्ये पाव चमचा हळद घालायची आहे, तसेच 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची आहे व 2 चमचे मालवणी गरम मसाला घालायचा आहे व हे मसाले कांद्यात व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत। गॅसचा फ्लेम लो करून आता हे मसाले 30 सेकंद कांदा टोमॅटो बरोबर परतून घ्या। आता मॅरिनेट केलेलं चिकन यामध्ये घालायचं आहे व ते देखील व्यवस्थित परतून घ्यायचं आहे। साधारण 1 मिनिट चिकन व्यवस्थित परतून घ्या। चिकन परतून झाल्यावर त्यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे व कुकरचं झाकण बंद करून 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या आहेत। गॅसचा फ्लेम हाय करा। 4 शिट्ट्यानंतर गॅसचा फ्लेम ऑफ करा व कुकर थंड झाल्यावर कुकरचे झाकण उघडा। एकदा व्यवस्थित ढवळून घ्या। आता पुन्हा मीडियम फ्लेमवर चिकन शिजू द्यायचं आहे। आता यामध्ये खोबऱ्याचं वाटप घालणार आहोत। वाटप घातल्यानंतर साधारण 4 ते 5 मिनिटं आपण मीडियम फ्लेमवर चिकन शिजू देणार आहोत। वाटप घातल्यावर एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे व यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे। मीडियम फ्लेमवर उकळी येऊन चिकन शिजू द्यायचं आहे। आता यात आवश्यकतेनुसार मीठ घालायचं आहे। एकदा व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे व चिकन शिजू द्यायचं आहे। चिकनच्या रश्श्याला अशा प्रकारे उकळी आल्यावर त्यात बारीक चिरलेली कोथिंबीर घाला। गॅसचा फ्लेम ऑफ करा व चिकन सर्व्ह करा। हा झटपट बनणारा चिकनचा रस्सा तुम्ही ब्रेड, चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सर्व्ह करू शकता। कोथिंबीरने गार्निश करा आणि रस्सा सर्व्ह करा।